नमस्कार मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज आपण इतिहासाचं लेक्चर पाहणार आहोत। टॉपिक आहे सामाजिक धार्मिक सुधारणा संघटना। ह्यामध्ये आपण सर्व संघटना पाहणार आहोत आणि मग त्यांचे संस्थापक आणि त्याची स्थापना वर्ष। खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, याच्यावर एक तरी क्वेश्चन तुम्हाला एग्जाममध्ये विचारला जातो। ठीक आहे, तर या लेक्चरमध्ये आपण टोटल 27 संघटना पाहणार आहोत। तर आपण टाइम वेस्ट न करता आपल्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर पहिलं सामाजिक धार्मिक सुधारणा संघटनामधील पहिली संघटना कोणती आहे? तर आत्मीय सभा। आत्मीय सभा त्याचे संस्थापक आहेत राजा राममोहन रॉय आणि त्याचं स्थापना वर्ष 1815 मध्ये। आणि राजा राममोहन रॉय यांचीच 1828 मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे। म्हणजे एकतर आत्मीय सभा 1815 मध्ये आणि 1828 मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना पण राजा राममोहन रॉय यांनी केलेली आहे। मग 1820 मध्ये वहाबी चळवळ सईद अहमद। मग 1826 मध्ये यंग बंगाल ही संघटना कोणी स्थापन केली? हेनरी डिरोजिओ। 1830 मध्ये धर्मसभा राधाकांत देव। 1839 तत्वबोधिनी सभा देवेंद्रनाथ टागोर। क्वेश्चन विचारला याच्यावर। 1839 तत्वबोधिनी सभा देवेंद्रनाथ टागोर। पुढे जाऊया। 1841 नामधारी कुका आंदोलन बालक सिंग व राम सिंग। 1851 मध्ये रहनुबाई मुइदयान सभा दादाभाई नौरोजी। 1861 राधा स्वामी सत्संग दयाल साहेब। 1867 प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग तरखडकर यांनी केलेली आहे। ह्यावर पण क्वेश्चन विचारलेला आहे। 1870 इंडियन रिफॉर्म असोसिएशन केशवचंद्र सेन। ठीक आहे, ह्यात तुम्हाला लक्षात ठेवायलाच लागेल, ह्यात काही ट्रिक्स नाही आहेत। इयर, मग ती संघटना आणि मग त्याचे संस्थापक। मग आर्य समाज ह्याच्यावर पण क्वेश्चन विचारलेले आहे। 1876 मध्ये आर्य समाजाची स्थापना दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे। 1875 थिओसॉफिकल सोसायटी ऑलकॉट अँड ब्लावत्स्की ह्या दोघांवर पण क्वेश्चन आलेला आहे। देन 1884 डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? म गो रानडे। आणि 1887 भारतीय सामाजिक परिषद कोणी स्थापन केलं? म गो रानडे। हे बघा, हे दोन, डेक्कन एज्युकेशन सोसायटी पण रानडे यांनीच केली आहे आणि भारतीय सामाजिक परिषद पण रानडे यांनीच केलेली आहे। इयर लक्षात ठेवा आणि ह्याच्यावर पण क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये विचारलेला आहे। मग 1892 मद्रास हिंदू असोसिएशन वीर शोलिंग पंतलू, हे थोडं लक्षात राहील। पुढे जाऊया। 1885 मध्ये सेवा सदनची स्थापना बहरामजी मलबारी यांनी केलेली आहे। सेवा सदनची स्थापना बहरामजी मलबारी। देन 1897 इम्पॉर्टंट आहे, रामकृष्ण मिशन ह्याचे संस्थापक कोण आहेत? स्वामी विवेकानंद। 1887 देव समाज स्वामी नारायण अग्निहोत्री। 1902 भारत धर्म महामंडल पंडित मदन मोहन मालवीय। 1905 मध्ये भारत सेवक समाज गोपाळकृष्ण गोखले। हे बघा, भारत धर्म महामंडळ आणि भारत सेवक समाज लक्षात ठेवा, कन्फ्यूज नका होऊ। पंडित मदन मोहन मालवीय, भारत धर्म महामंडळ आणि ह्याच्यावर क्वेश्चन विचारला 1905 मध्ये भारतीय सेवक समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळकृष्ण गोखले। पुढे जाऊया। 1910 निष्काम कर्ममठ ह्याची स्थापना महर्षी कर्वे यांनी केली आहे। 1911 भारत स्त्री मंडळ कोणी स्थापना केली आहे? सरला देवी। 1914 सेवा समिती पंडित हृदयनाथ कुंजरू। 1917 भारतीय महिला परिषद। हे बघा, ह्याच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे। 1917 मध्ये भारतीय महिला परिषदेची स्थापना डॉक्टर ॲनी बेझंट यांनी केली आहे। 1909 पूजा सेवा सदन देवधर व पंडिता रमाबाई। 1919 खुदाई खिदमतकार। हे बघा, ह्याच्यावर पण विचारलं आहे। 1919 मध्ये खुदाई खिदमतकार ह्याची स्थापना खान अब्दुल गफार खान यांनी विचारलेली आहे। खूप क्वेश्चन्स आहेत त्याच्यामध्ये जे ऑलरेडी विचारलेले आहेत आणि बाकी क्वेश्चन्स पण येऊ शकतात। आणि फक्त तुम्हाला जास्त काही करायचं नाही, 2-3 वेळा ते बघा तुम्ही व्हिडिओ, अपने आप लक्षात राहतील। खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे हा, ह्याच्यावर एक तरी क्वेश्चन येतोच। ठीक आहे, आणि खूप क्वेश्चन रिपीट पण झालेत।
ठीक आहे, तर अशा प्रकारे आपलं लेक्चर तर संपलेलं आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे मित्रांनो, आणि बाकी लेक्चर्सचे पण मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते नक्की जाऊन पहा. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. थँक्यू.